केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पोलिसांच्या घराण्यामध्ये आमच्या देवेंद्रजींना फडतूस तो कोणी बोलेल तर 10 मिनटं हे पोलीसचा घराणा बाजूला ठेवा, संरक्षण बाजूला ठेवा आणि मग फडतूस बोलण्याची हिम्मत तरी करा। त्याची मच्छर मारण्याची हिम्मत नाही, तो या मोठ्या मोठ्या बाता करण्याची जेव्हा हिम्मत करतात तेव्हा त्यांना एवढंच सांगेन, यापुढे चड्डीत राहायचं आणि लायकी एवढंच बोलायचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।